आमदार संजय शिरसाटांनी केलेलं ट्विट हे तांत्रिक चुकीमुळे झाले ना नाही, ही खऱ्या अर्थाने त्यांच्या अंतरात्म्याची आवाज आहे. आणि त्यांचीच नव्हे तर मला वाटतं की बंड करणाऱ्या बहुतेक आमदारांना आपण काहीतरी चूक केली असं वाटायला लागलेलं आहे. आता एक गोष्ट स्पष्ट झाली की ह्या आमदारांना सत्तेचं लालच दाखवून त्यांना आपल्या मागे घेण्याचं कारस्थान भारतीय जनता पार्टी आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलेलं आहे. काल केलेलं ट्विट तात्काळ रद्द करून आज ते तांत्रिक चुकीमुळे झालं असं बोलत असताना श्री संजय शिरसाट यांच्या चेहऱ्यावरचे भाव आणि त्यांची देहबोली अनेक काही गोष्टी बोलून गेली. आणि महाराष्ट्रातली जनता उभ्या डोळ्याने पाहत आहे की ज्या पद्धतीने हा संबंध बंड झाला, बहुतेक आमदारांना तो करायचा नव्हता, परंतु सत्तेची लालच दाखवून अशा प्रकारचा बंड करण्यात आलेला आहे. आखिर विधायक संजय शिरसाट के आत्मा की आवाज़ बोल पड़ी और उन्होंने एक ट्वीट किया. उस ट्वीट के अंदर श्री उद्धव ठाकरे जी को कुटुंब प्रमुख बताया, लेकिन कुछ ही समय के बाद उन्होंने वो ट्वीट डिलीट कर दिया. मुझे लगता है कि विधायक संजय शिरसाट और बाकी जो विधायक हैं, जो बागी विधायक हैं, इन सब की आत्मा की आवाज़ अब बोलने लग पड़ी है. एक चीज़ निश्चित रूप से स्पष्ट हो गई कि सत्ता का लालच देते हुए शिवसेना के विधायकों को बागी बनाया गया. आज जिस प्रकार से संजय शिरसाट बोल रहे थे कि तांत्रिक गलती की वजह से मेरा वो ट्वीट हुआ और इसीलिए मैंने गलती सुधारते हुए ट्वीट डिलीट किया, उनके चेहरे का अगर हाव भाव देखा गया और उनकी बॉडी लैंग्वेज देखी तो एक बात स्पष्ट है कि शायद कहीं संजय शिरसाट जी और बहुत सारे बागी विधायकों को अपनी गलती का एहसास होते हुए इस रूप से अपने गलती सुधारने की शायद आने वाले समय में वो कोशिश कर सकते हैं.